कॅन्सर इज इक्वल टू डेथ, आणि जे धादांत चुकीचं आहे. बाय डेफिनेशन कॅन्सर परत होऊ शकतो असं मानलं जातं, पण तो कुठल्याही स्वरूपात येऊ शकतो. म्हणजे काही कॅन्सर जास्त कॉमनली लिव्हरमध्ये जातात, काही लंग्समध्ये जातात, काही ब्रेनपर्यंत जातात, पण रिकरन्सची शक्यता असते. तर हे प्रत्येकाला माहितीच आहे. पण दुर्दैवाने काय होतं, पेशंटच्या डोक्यात आणि बरेच वेळेला नातेवाईकांच्या डोक्यात असं बसतं की हा बरा होणारा असला तरी हा रिकर होणारच आहे, आणि हा रिकर झाला की संपलं सगळं. असं नाही आहे. कॅन्सरच काय, कुठलाही आजार जितका ट्रीट व्हायला अवघड किंवा लेंगदी असतो ना, तितकं त्याच्यात ही होत जाणारी मानसिक गुंतागुंत. पेशंटने इन्शुरन्स जरूर काढावा, त्यात काहीही शंका नाही, कारण इन्शुरन्सची मदत बरेच ठिकाणी मिळते. पण आपण इन्शुरन्स घेताना सगळी खरी माहिती देतोय ना. नमस्कार, देसी पॉडच्या कॅन्सर पॉडकास्ट पार्ट 2 मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. या भागामध्ये आम्ही डॉक्टरांसोबत चर्चा केली की कॅन्सर झालेल्या व्यक्तीचा सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट काय असतो आणि या सगळ्या ट्रीटमेंटला लागणारा खर्च नेमकं कसा मॅनेज करावा. त्याचबरोबर काही इतर विषयांवरही आम्ही चर्चा केली. चला सुरू करूयात कॅन्सर पॉडकास्टचा पार्ट 2 ओनली ऑन देसी पॉड. तसं दुसऱ्या पार्टमध्ये परत तुमचं स्वागत. ह्याच्यामध्ये सर आपण पहिल्याच्यात बोललो कॅन्सर डिटेक्शन, डायग्नोस्टिक टूल्स किंवा का होतो, कसा होतो. आता मला ह्याच्या सायकोलॉजिकल, फायनान्शियल ॲस्पेक्ट्समध्ये पण जास्त इंटरेस्ट आहे. तर मला पहिले तर सायकोलॉजिकल ॲस्पेक्ट्सविषयी विचारायचं आहे की कॅन्सर एखाद्याला झाला आहे तर तो त्याला एकट्याला होत नाही. तो आहे, त्याची इमिजिएट फॅमिली आहे, तो ज्या परिसरात राहतो ती सोसायटी आपण म्हणतो ती आहे. तर ह्याच्यावर सगळ्यावरती कसा इम्पॅक्ट होतो किंवा कसं त्यांनी ह्या सगळ्याकडे बघितलं पाहिजे. आपण आधी परिस्थिती काय याचा विचार करू. मी म्हटलं तसं जितक्या व्यक्ती तितक्या प्रकृती तितके स्वभाव. आणि कॅन्सरच्या बाबतीत कॅन्सरचा रुग्ण, रुग्णाचे जवळचे नातेवाईक, इतर आप्तेष्ट, परिवार आणि समाज, या 4 स्तरांवर त्याचा सायकोलॉजिकल खेळ, हा दुष्ट शब्द आहे, हा खेळ नाही आहे, पण जे काय चालतं ते त्या 4 स्तरांवर चालतं. कॅन्सरचा डायग्नोसिस कळल्यावर पेशंटची पहिली किंवा दुसरी रिॲक्शन ही असते की हे शक्यच नाही. अच्छा, डिनायल. ओके, पहिलं किंवा दुसरं. आणि त्याच्या ऐवजी काय असू शकतं, तर व्हाय मीच का. हां, वाय मी. आणि मानवी स्वभावात इतकं वैविध्य आणि वैचित्र्य असतं की व्हाय मी म्हणजे मलाच का व्हावा, हे विचार करताना माणूस आपण काय काय केलं हे विसरून आपण अगदी निष्पाप, निरागस आहोत अशा प्रकारे विचार करत असतो. आणि त्यामुळे मी काय कुणाचं वाकडं केलंय ज्याने हा मला आजार झालाय, मी कुणाच्या अध्यात्मामध्यात अगदी नाकासमोर चालणारी, माझा व्यायाम व्यवस्थित होता, माझं खाणं पिणं व्यवस्थित होतं, कुठलीही वाईट सवय मला नाही, तरी मला का व्हावा. अरे मानवी देह आहे, होतो, दॅट्स अ फॅक्ट. त्यामुळे व्हाय मी तरी आधी येतो किंवा नाही मला होणंच शक्य नाही, डिनायल असतं. त्यामुळे पहिली फेज ही डिनायल किंवा व्हाय मी, आणि दुसरी जी राहिलेली आहे ती अशी बरेच वेळेला येते. त्याच्यानंतर जेव्हा रुग्णाला हे समजायला लागतं की तो झाला आहे आणि जे काय असेल ते मी का बरोबर आहे, पण मला तो झाला आहे हे त्याला समजलं की त्याला राग येतो. डिनायल नंतर अँगर येतो. आणि अँगर जो असतो तो खूप वाईट असतो. आणि तो राग बिचारा, तो पेशंट, मी बिचारा परत म्हणत नाही, आय डोंट वॉन्ट टू सिम्पथाईज, आय वॉन्ट टू एम्पथाईज, की त्यांनी काढायचा कोणावर. कारण तो राग तसा स्वतःवरचाच असतो बरेच वेळेला. तो शेवटी नातेवाईकांवर जवळच्या निघतो, पण तो म्हणजे असा राग खदखदत असतो, पेशंट चिडलेला असतो. तो अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है मधला जो नसरुद्दीन शाहनी रंगवलेलं पात्र आहे ना, तसं तो ओव्हरऑल चिडलेला असतो. आणि त्याला व्यक्त होता येत नसतं कुठे, कारण कुणावर काढणार राग. त्यामुळे तो मनात राहतो. त्याच्यानंतरची जी फेज येते ना, ती पार्शल ॲक्सेप्टन्सची येते, किंवा ॲक्सेप्टन्सच्या आधी डिप्रेशनची स्टेज येते. आणि मग त्याला ते सगळं एकदम जाणवायला लागतं की अरे काय आहे, आणि मग ॲक्सेप्टन्स येतो. इथे मी कॅन्सरच्या डायग्नोसिसचा ॲक्सेप्टन्स म्हणतोय. बरेच वेळेला पेशंट्स आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आम्ही पेशंट्सना इन्सिस्ट करतो की डायग्नोसिस सांगितला जावा, आणि तो आम्ही सांगावा, कारण ते आमचं काम आहे. ट्रेंड मंडळींचं ते सांगण्याचं काम आहे. आणि याचं कारण असं
नातेवाईकांनी समजावून सांगायचं हे काम नाही. बरोबर. कारण नातेवाईकांचं काय होतं, तुम्ही डायग्नोसिस सांगू शकता पण पुढं काय ह्या प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडे नसतं. नाही, नातेवाईकांकडे बहुतेक वेळेला नसतं. आणि प्रश्न हा 360 डिग्रीजमधनं कुठनंही कसाही काही येऊ शकतो. तर कॅन्सर स्पेशलिस्ट आर ट्रेन्ड टू आन्सर दीज क्वेश्चन्स बिकॉज दे नो सर्टन थिंग्स मोर. मी इन्फॉर्मेशन हा शब्द वापरतोय, मी ज्ञान, नॉलेज, विजडम हा शब्द इथे वापरत नाही, कारण ते किती जणांना आहे कोणालाच माहिती नाही. पण इन्फॉर्मेशन डॉक्टर्सना जास्त असते, त्या विषयात काम करणाऱ्या डॉक्टर्सना जास्त असते. त्यांनी हे सांगायचं काम करावं, कारण पेशंटचे खूप प्रश्न येतात आणि ज्या वेळेला तुम्ही त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं देऊ शकता तेव्हा पेशंट जनरली खूप चटकन तो डायग्नोसिस ॲक्सेप्ट करू शकतो आणि त्याच्यावर पुढच्या ट्रीटमेंटच्या तयारीला तो लागतो. पेशंटची ही मानसिकता बदलणं की या सगळ्या फेजेसमध्ये जाऊन ही हॅज टू स्टार्ट थिंकिंग अबाउट आता मी पुढे काय करू आणि काय आपण करू. हे माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचं वाक्य असतं, विच टेल्स यू की हे सगळं बदलली, आता ती प्रोसेस पूर्ण झाली आहे मनातली आणि आता पुढं काय करायचं आहे. काही लोक याला खूप चटकन येतात, काही लोकांना याला पोचायला उशीर लागतो आणि तसं होणारच आहे. सो द डॉक्टर हॅज टू बी पेशंट, द पेशंट इज पेशंट, पण पेशंट्स रिलेटिव्स हॅव टू बी पेशंट टू. त्यांनाही याचा विचार करायला लागतो. ॲक्च्युली मी तुम्हाला हा विषय एरवी कधी डिस्कस केला जात नाही, अगदी लवकर संपवतो. केअर गिव्हर जे असतात म्हणजे कॅन्सरच्या पेशंटची काळजी घेणारी लोक, लांब बसून काळजी घेणारी नाही, फायनान्शियल काळजी घेणारी नाही, जी डे टू डे लाईफमध्ये पेशंटच्या बरोबर आहेत, हिंडून फिरून त्यांना बरोबर रुग्णालयात घेऊन जात आहेत, तिथे काय जे असेल ते करतायत. एक गंमत म्हणून सांगतो की हे जे केअर गिव्हर्स असतात, तुम्हाला माहिती आहे ह्या केअर गिव्हर्सना हॉस्पिटलमध्ये गेल्यावर किती गोष्टींशी सामना करायला लागतो किंवा सामोरं जायला लागतं. 10-12 प्रकारची 27 अथवा 29 तुम्ही कसे मांडता बापरे. याच्यावर तुम्ही विचार करा. बिलिंग डिपार्टमेंट असतं, डॉक्टर असतो, हाऊस स्टाफ असतो, नर्स असते, मामा मावशा असतात, कॅन्टीनवाला असतो, फार्मावाला असतो, सगळे तिथे असतात आणि प्रत्येक वेगळ्या एजन्सीशी या मंडळींना डील करायला लागतं, त्यांच्याशी वागायला लागतं. एकीकडे फायनान्शियल बर्डन असतं, ते रिसोर्सेस गोळा करायला लागतात, वेळच्या वेळी ती औषधं यायला पाहिजेत, सर्जरी वेळच्या वेळी व्हायला पाहिजे, पेशंटची मानसिक तयारी, एवढं सगळं करून पेशंटसमोर हसतमुख. कारण केअर गिव्हरच्या मनातली उलाघाल जर पेशंटपर्यंत पोहोचली. बरं, केअर गिव्हरचा स्वभाव वेगळा असू शकतो, पेशंट धीट असू शकतो, केअर गिव्हर घाबरट असू शकतो, त्याच्यात चूक काही नाही आहे, घाबरट असण्याच्यात कमीपणा काही नाही आहे. पण असला तर ते पेशंटला नाही दिसून चालणार, त्याचं मोराल खाली जायला नको, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर ह्या केअर गिव्हर्सबद्दल तर आपण विचारही करत नाही. त्या केअर गिव्हर्सना घरी गेलं की नातेवाईकांना सामोरं जायचं असतं, त्यांच्या प्रश्नांना तोंड द्यायचं असतं, आपल्याकडे कन्सर्न दाखवायचा म्हणजे फोन करून विचारायचा असतो किंवा घरी जायचं असतं. तुम्ही घरी गेलात की चहा करायचा असतो, पुण्यात देत नसतील पण बाहेर तर देतात ना. आणि ह्या सगळ्याचा विचारच आपल्याकडे त्या केअर गिव्हर्सचा केला जात नाही. आणि त्यामुळे केअर गिव्हर्सची अत्यंत मोठ्या प्रमाणावर माझ्या मते कुचंबणा होते. आणि कुठल्या तरी प्रकारे सर पेशंटचं पण फ्रस्ट्रेशन केअर गिव्हरवरती निघत असेल. 100% वेळेला निघतं. कुणावर रागवायचं म्हणजे बायकोनी नवऱ्यावर, नवऱ्याने बायकोवर, हे फार छोटं झालं उदाहरण. पण काहीही घडलं की आपल्याकडे एक ठपका ठेवायची सवय आहे ना. म्हणजे बुमराचा बॉल पडायचा चुकला तरी समबडी हॅज टू बी ब्लेम्ड फॉर. रोहित शर्मानीच त्याला असं सांगितलं असेल ऑन दोज लाईन्स. तर तो ठपका जनरली केअर गिव्हर्सवरच ठेवला जातो आणि त्या केअर गिव्हरला तो शांतपणे ॲक्सेप्ट करायला. त्याच्यानंतर येतात ते जवळचे नातेवाईक. तर आय थिंक तो एक आणखीन महत्त्वाचा भाग आहे. आता पेशंटला काहीतरी झालं की तिथे आपल्याकडे एक पद्धत आहे, सगळेजण एकदम जाऊन हॉस्पिटलमध्ये खोलीत गर्दी करतात. अरे ड्युटीज लावता येतात, तू किती वेळ बसणार आहेस, मी किती वेळ बसणार आहे, त्याला महत्त्व आहे. तिथे जाऊन तुम्ही तिथे पेशंटला अरे बाबा तुला काय झालं रे, हे जे आहे ना, हे खरोखरी संतापजनक आहे. परत पेशंटला सिंपथी नको आहे, तुम्ही त्याला मदत करू इच्छित असलात तर ती कशी करणार आहात. त्याला तुम्ही जाऊन तिथे भेटल्याने काही बरं वाटणार नाही आहे. पण तुम्ही तिथे जाऊन जर केअर गिव्हरवरचा ताण हलका केला, त्याच्याबरोबर बसलात, इतर गप्पा मारल्यात तर मदत होणार आहे. हा आपण सगळ्यांनी विचार करायची गरज असते. पेशंट बरोबर येताना सुद्धा 10 लोक बरोबर येतात. त्याच्याऐवजी 1 किंवा 2 व्यक्ती ज्यांना डॉक्टर्सना काय विचारायचं आहे हे जर माहिती असलं ना तर खूप फरक पडतो. आपल्याकडे डॉक्टर समोर गेल्यावर तो डॉक्टर सांगेल ती पूर्व दिशा
अशा तऱ्हेने पेशंट बसतो, तो काय बोलतोय ते आत गेलंय का नाही गेलंय काही कळत नाही आणि प्रतिप्रश्न करत नाहीत. ते त्या मनस्थितीतही नसतात, मला समजू शकतंय. पण त्यामुळे डॉक्टरची सांगायची राहिली एखादी गोष्ट तर त्याच्यावर प्रश्न येत नाही. काही डॉक्टरांनाही अशी सवय असते, हे मला प्रश्न विचारू नको, मी सांगतोय ती पूर्व दिशा. दिस इज स्टुपिड. तुम्हाला जर पेशंटला काय झालं हे समजावून सांगता येणार नसलं, त्याच्या प्रश्नांची उत्तरं देता येणार नसली तर यू आर नॉट अ गुड डॉक्टर. इट्स ॲज सिम्पल एज दॅट. त्यामुळे त्याचाही विचार करून आजूबाजूच्या लोकांनी तसं वागा आणि समाजाचा हा एक आयुष्याचा भाग आहे असा दृष्टिकोन ह्या सगळ्याकडे असायला हवा. त्या रुग्णाला वेगळं आहेस असं दर्शवणं किंवा तुझ्यात काहीतरी कमी आहे असं दर्शवणं, हे सगळं जे आहे ना, हे माझ्या मते पशुवत वागणं आहे. आणि आपण जर स्वतःला माणूस म्हणवत असलो तर आपण त्याच्यापेक्षा बेटर वागायला पाहिजे. याचा अर्थ त्या पेशंटचे लाड, मग त्याला डिंकाचे लाडू करून दे, मग त्याला शहाळ्याचं पाणी दे, हेच लाड आहेत असं नाही आहे. पण देर कॅन बी अ डिफरंट वे ऑफ शोईंग युअर कन्सर्न्स, बिहेविंग विथ द पेशंट. त्यांच्याशी वागताना असणारी आपुलकी असेल, कन्सर्न असेल, पेशंटच्या मानसिकतेचा विचार करून बोलणं असेल, हा खूप महत्त्वाचा भाग आहे. पेशंटशी जाऊन त्या आजाराबद्दलच्या वाईट गोष्टी बोलणारे स्वतःला फार शहाणे समजतात. मगाशीही मी याचा उल्लेख केला, तर हे मंडळ जे आहे ते नको. आपण त्यांचे फक्त आभार मानू आणि त्यांना बाहेरच्या बाहेर काढू. जाऊन म्हणतात अरे अच्छा असं आहे का, अरे माझ्या ह्या नाते एक्झॅक्टली, माझ्या या नातेवाईकाला असं असं झालं गेला ना, गेला. अरे तू धीर द्यायला आलायस का खचवायला आलायस? आणि बरेच वेळेला त्याची धीर द्यायचीच इच्छा असते, पण मला काहीतरी माहिती आहे आणि समोरच्या पेशंटशी कसं बोलायचं हे माहिती नसतं अशा सिच्युएशनमध्ये. आणि काहीतरी खुळचटासारखं बोललं जातं. त्यापेक्षा मग शांत राहून फक्त फिजिकल प्रेझेन्स असला तरी बरं आहे. बाहेर थांबा ना, वाटल्यास खोलीच्या, मी आहे, तुला काही लागलं मला बोलव, किंवा खोलीत थांब, तुला काही लागलं तर मला बोलव. काम घेऊन जा आपलं, लॅपटॉपवर होऊ शकतं. कारण राईट सायकोलॉजिकल अप्रोच असेल तर मला असं वाटतं की पेशंटला ते एक्सेप्ट व्हायला पटकन केलं जाईल, तो खूप पॉझिटिव्हली ह्याच्यातनं बाहेर पडू शकेल सायकोलॉजिकल लेवलवरती, की किंवा मनाची तयारी करू शकेल की अच्छा मला झालं आहे, आता मला रिकवर व्हायचं आहे. इट्स लाईक अगदी असं नाही म्हणता येणार, पण बऱ्याच आजारांमध्ये पण आपण जेव्हा मनाची तयारी करतो तेव्हा बाहेर निघतो. बरेचसे असे, कसं आहे, आपण 2 रुग्णांचं उदाहरण घेऊया की एक रुग्ण ज्याला सगळ्या गोष्टी पटल्या आहेत आणि तो त्यातनं बाहेर पडायसाठी प्रयत्न करतोय, आणि दुसरा रुग्ण ज्याला काहीच पटलेलं नाही पण तोही तीच ट्रीटमेंट घेतोय. तर त्या रुग्णाला जे त्रास होतात, जो काही ॲक्सेप्ट करत नाही आहे किंवा ज्याला सपोर्ट नाही आहे, त्याला होणारे त्रास जे आहेत ते त्याला जास्त जाणवतात. व्हेअरएज जो तेच त्रास सहन करतोय त्याला ते जाणवणं कमी असतं. म्हणजे मी कुठेतरी वाचताना असं ऐकलं होतं की सद्गुरूचं काम काय आहे, गुरु होणारी गोष्ट बदलू शकते. मी यातला तज्ज्ञ नाही, मी वाचलेलं सांगतोय की गुरु होणारी गोष्ट बदलू शकत नाही, पण त्याच्याकडे बघायचा त्या शिष्याचा दृष्टिकोन गुरु बदलू शकतो. हेच एक्झॅक्टली इथं आहे. बरोबरच्या लोकांचा जर का दृष्टिकोन योग्य असला तर पेशंटला जे काय त्रास असतील किंवा जे काय छळ होतो असं आपण म्हणतो हॉस्पिटलमध्ये, तो नाही कमी होत, पण तो सहन करायची क्षमता, त्याच्याकडे बघायचा दृष्टिकोन हा डेफिनेटली बदलू शकतो आणि त्यांनी खूप मदत होते. म्हणजे तीच गोष्ट असं जर म्हटलं की इट्स अ स्वीट पेन. व्हॉट इज अ स्वीट पेन? अल्टिमेटली इट्स अ पेन. पण स्वीट पेन का? कारण तो तुम्ही स्वतःहून आणलायत व्यायाम करून, त्याला स्वीट पेन म्हणतात. सोअरनेस जो आहे त्या सोअरनेस, तसा स्वीट पेन. तसंच मला हे सगळं करायचं आहे, गंमत आहे, मी हॉस्पिटलमध्ये मला यायला लागतं आहे, असं जर दृष्टिकोन कोणी ठेवू शकलं, मला याच्यात कुणाचीही चेष्टा टिंगल करायची नाही आहे, पण ह्याच्याकडे अत्यंत गांभीर्याने बघितलं जायला पाहिजे. बाहेर पेशंटची मनोवृत्ती कशी होत जाते बघा. सगळ्यांना सांगायचं नाही. कशाला सांगायचं मला झालं, अरे ह्यात पेशंटची काही चूक नाही आहे, जे घडलंय ते घडलंय, पण पेशंटला सांगायचं नसतं. तर आय थिंक अशा वेळेला बाहेरच्या लोकांनी, तुम्हाला जरी कळलेलं असलं तरी यू शुड रिस्पेक्ट द पेशंट्स फिलिंग्स. त्याला नाही आहे ना सांगायचं, तुम्हाला माहीत नाही असं दाखवा. त्यांनी सांगितलं तर हो म्हणा आणि त्याच्यावर काय करायचं हा प्रश्न विचारा. म्हणजे त्याला लाडाकोडाने स्मॉदर करून टाकायचं, खुदमरवून टाकायचं हेही नको आणि हाडहाड करायचं हेही नको. दोन्हीतला मध्यम मार्ग, सुवर्ण मध्य गाठला जावा. नॉर्मल आहे असंच तुम्ही दाखवा. नॉर्मल व्हेरिएशन आहे आणि त्याच्यात आपल्याला तसं वागायचं. आपण गावाला जाताना, घरी आपण समजा स्टीलच्या भांड्यात पाणी पित असलो, गावाला जाताना आपण प्लास्टिकचं पितो ना, किंवा आपण कागदाचं पितो पाणी.
इतक्या लेवलला त्याचा विचार व्हायला पाहिजे की या रुग्णाला, या पेशंटला मी कम्फर्टेबल कसं करू. याचा अर्थ मी सगळं पेशंटचे चुकीच्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत असंही नाही आहे. आणि इथे तो केअर गिव्हर बिचारा मरत असतो, तर त्याचाही विचार करा. ह्याचं कारण असं पण आहे की कॅन्सर म्हणजे मृत्यू असंच आहे. आपण मगाशी बोललो तसं की कॅन्सरच्या ह्याच्यात डेथ रेट म्हणून पण त्याला तो किती असतो ॲज कम्पेअर्ड टू अदर डिसिजेस किंवा आजार. आपल्याकडे एक समीकरण प्रत्येकाच्या डोक्यात गेली कित्येक वर्ष मी जन्मापासून बसलेलं आहे. कॅन्सर इज इक्वल टू डेथ. कॅन्सर बरोबर मृत्यू. आणि जे दादांत चुकीचं आहे, दादांत चुकीचं आहे. मी तुम्हाला वर्ल्ड स्टॅटिस्टिक्स याच्यात सांगतो की 50% पेशंट्स सर्व स्टेजेसचे मिळून, म्हणजे याच्यात फर्स्ट स्टेज असेल, सेकंड असेल, फोर्थ असेल, हे बरे होतात. उरलेल्या 50पैकी 30 पेशंट्स हे क्रॉनिसिटीमध्ये जातात, म्हणजे त्यांचा आजार बराच काळ, लाईक डायबिटीज बरा नाही कधी होत, तसं कॅन्सर पूर्णपणे बरा नाही होत, पण कॅन्सर बरोबर बरंच आयुष्य मिळू शकतं. 20% पेशंट्स असे असतात की ज्यांच्यात द एंड इज व्हेरी फास्ट, अक्यूट. सो हे स्टॅटिस्टिक्स घाबरण्याजोगं निश्चित नाही, पण ह्याच्याबद्दल चर्चाच घडत नाही. कुठेही तुम्ही व्हिडिओ क्लिप्स बघा, कुठेही पेशंटचं आणि डॉक्टरचं बोलणं बघा, मृत्यू, डेथ हे शब्द अवॉइड करून बोलायचं. रिलेटिव्सची इच्छाही अशी असते की पेशंटला सांगू नका, पेशंट खचून जाईल. अरे पेशंटला सांगितल्यावर, पेशंटला जर व्यवस्थित पेशंटला माहिती दिली, आपण सांगितलं की अरे असे असे मार्ग आहेत, यातनं बाहेर पडायच्या ह्या शक्यता आहेत, तर खूप सोपं बनतं सगळं. पण तिथं पोचूच द्यायचं नाही, हीच त्यातली गोम आहे. आणि त्यामुळे तो विचार करा तुम्ही, पेशंटला ऑफिशियली सांगितलेलं नसतं, पेशंट्स बिनडोक नसतात. प्रत्येक माणूस स्वतःच्या तब्येतीबद्दल सतर्क असतो, जागरूक असतो, लक्ष असतं, अँटेना सणसणीत असतात. त्यांना माहिती असतं की काहीतरी झालं ना, आपल्यापासून लपवलं जात आहे. आणि ते परत अनामिक भीती त्याच्यात येते. नुसताच आजार नाही, आजाराची अनामिक भीती की काय झालं. त्याच्याबरोबर घरातलं वातावरण कुंद, कोणी कोणाशी बोलत नाही, बोलताना त्याला ऐकायचं, हे इतकं भयंकर वातावरण होतं. त्याच्यापेक्षा ते जर का सांगितलेलं असं योग्य मार्गाने डॉक्टरने, ही डॉक्टरची जबाबदारी आहे. आणि त्या डॉक्टरला ते ठरवू देत ना, काय सांगायचं आहे, कसं सांगायचं आहे, कशा प्रकारे सांगायचं आहे. तर हे खूप संपू शकतं. सांगता येत नाही, नातेवाईकांची भीती हीच जास्त असते पेशंटपेक्षा खूप वेळेला. आणि बरेच वेळेला असं घडतं की त्यांना जे माहिती असतं ते त्यांना कसं सांगायचं ते येत नसतं, म्हणून सांगायचंच नाही हा मार्ग असतो. ह्याच्यात खरं तर एक काउन्सिलर पहिल्यापासून आणला गेला पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे आपण अजून त्या लेवलला पोचलेलं नाही आहोत. पण जर काउन्सिलर डे 1 पासून त्याच्यात अंतर्भाव केला गेला, आणि खराखुरा काउन्सिलर, मग त्या काउन्सिलरचं काम तुम्हाला रिक्षा कुठं मिळेल आणि तुम्हाला हे कुठं मिळेल असं नाही. मानसिकतेबद्दल जर पेशंटच्या केअर गिव्हर्सच्या बोललं गेलं तर मला असं वाटतं खूप उपयोग होईल त्याचा. सर तुम्ही 50% जो म्हणालात रेट, तर सर त्याच्यापेक्षा काही पटीने रोड ॲक्सिडेंटचं जास्त आहे. पण आपल्या घरी असं म्हणत नाही गाडी चालू नकोस. एक्झॅक्टली. आणि आपण इतक्या गोष्टींचा धोका जास्त असताना त्या आपण करत राहतो, भलत्याच गोष्टींच्या मागे लागतो. आता इन्फेक्शियस डिसिजेसमध्ये परवाच्या गियाबारी सिंड्रोममध्ये किती मृत्यू झाले, किंवा कोविडमध्ये किती झाले, किंवा आता परवा मी आणखीन कुठेतरी वाचलं, आणखीन एक इन्फेक्शियस डिसीज आला, त्यांनी होणारे मलेरियाचे मृत्यू हे कोविडशी कम्पॅरेबल होते. मलेरियाचे दरवर्षी होणारे मृत्यू, पण आपण तेव्हा कोविड बडवत बसलो होतो. तसंच याही बाबतीत आहे. आणि ह्याच्यात क्रॉनिसिटी, त्याच्याबरोबर जगायला शिकणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. परत त्याचंही कसं, हे डॉक्टरचं शिकवायचं काम आहे. सर रिऑकरन्स होतो म्हणजे काय होतं? बाय डेफिनेशन कॅन्सर परत होऊ शकतो असं मानलं जातं, पण तो कुठल्याही स्वरूपात येऊ शकतो. म्हणजे जनरली आपण सॉलिड ट्युमर्सचा जर विचार केला तर तो त्याच जागी परत येईल किंवा इतरत्र कुठे येईल, कसा यायचा, काय यायचा हे आपण ठरवू शकत नाही. त्याचे आडाखे आहेत की काही कॅन्सर जास्त कॉमनली लिव्हरमध्ये जातात, काही लंग्समध्ये जातात, काही हाडांच्यात जातात, काही ब्रेनपर्यंत जातात. पण रिकरन्सची शक्यता असते, आणि रिकरन्सची शक्यता असते हे प्रत्येकाला माहितीच आहे. पण दुर्दैवाने काय होतं, पेशंटच्या डोक्यात आणि बरेच वेळ नातेवाईकांच्याही डोक्यात असं बसतं की हा बरा होणारा असला तरी हा रिकर होणारच आहे, आणि हा रिकर झालं की संपलं सगळं. असं नाही आहे. चुकीच्या माहितीवर आपण खूप जास्त घाबरून जातो, बावरून जातो, आणि आपण सत्याकडे डोळे उघडून बघायची तयारीच ठेवत नाही. शाहमृगाची जी ती खोटी गोष्ट आहे की शाहमृग मान
आणि डोकं मातीत घालतं, मातीत वाळूत घालतात. तसं काहीसं होतं की बरेच वेळेला पेशंट सांगतात की मला काही सांगू नका, यांना सांगा. अरे शंका तुमच्या मनात येणार आहे, त्यांना सांगून काय उपयोग आहे? आणि रिलेटिव्ह अशा आहेत, सगळं बरं होईल हाच एक दोषा लावून असतात की सगळं बरं होईल. ते चूक नाही आहे, पण कसं बरं होईल हे हवं असतं. सगळं बरं होईल तर कसं, काय केलं पाहिजे? आणि मी सांगू, जितका हा म्हणजे कॅन्सरच काय, कुठलाही आजार जितका ट्रीट व्हायला अवघड किंवा लेंदी असतो ना, तितकं त्याच्यात ही होत जाणारी मानसिक गुंतागुंत ही खूप मोठ्या प्रमाणावर होते. आणि त्याच्यात म्हणजे 2 पिलर्स असतात, एक जवळचा नातेवाईक आणि एक डॉक्टर. तर या दोघांचं तेवढी जबाबदारी दोघांची वाढलेली असते की तुम्ही कसे रिस्पॉन्ड करता. म्हणजे डॉक्टरही तिथे जर का असा गलित गात्र गप्प. बसून असतं तर पेशंटला चुकीचा मेसेज जाऊ शकतो. सो तुमच्या बोलण्यातनं प्रिसिजन मेडिसिन हा शब्द आला, तर ह्याचा कॅन्सरशी कसा संबंध आहे किंवा हाऊ इट इज हेल्पफुल? सांगतो. एक थोडंसं परत उदाहरण देतो. शिक्षकी पेशा असल्यामुळे उदाहरणांची सवय लागली आहे. उदाहरण असं आहे की पूर्वी आपण शिंप्याकडे कपडे शिवायचा. तो आपल्या साईजचा सदरा सुखी माणसाचा, दुःखी माणसाचा शिवायचा. आता आपण काय करतो, आपण मॉलमध्ये जातो. स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्सेल, डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल असे कपडे तिथे ठेवलेले असतात, त्यातनं घेऊन येतो. पूर्वीची आमची जी ट्रीटमेंट होती ना, ती सॉर्ट ऑफ लाख दुखो की एक दवा आहे टाईपमध्ये होती की तुम्हाला असं आहे ना असं करा, असं आहे ना असं करा. आता काय झालं आहे, आता जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स असू शकतात. मी तुम्हाला फुफ्फुसाच्या कर्करोगाचं उदाहरण घेऊन सांगतो की 30 वर्षापूर्वी लंग कॅन्सरचे ब्रॉडली 2 भाग व्हायचे. स्मॉल सेल कार्सिनोमा आणि नॉन स्मॉल सेल कार्सिनोमा. अच्छा. ट्रीटमेंट वाईज 2 भाग की ज्यांच्या कॅन्सरमध्ये छोटे छोट्या सेल्स आहेत आणि तो सोडून उरलेले सगळे. त्यातले 90% नॉन स्मॉल सेल असायचे आणि 10% स्मॉल सेल असायचे. आता ह्या नॉन स्मॉल सेल लंग कॅन्सरमध्ये 20-25 प्रकारचे कॅन्सर्स आहेत. सबटाईप्स म्हणू आपण किंवा त्याचे प्रकार म्हणू, वेगवेगळे हे सापडलेत. आणि त्या प्रत्येकासाठी वेगवेगळी ट्रीटमेंट सापडली आहे. आणि ही सगळी कमाल ही जेनेटिक्सची आहे. अच्छा. म्हणजे आपण जनुकांचा अभ्यास करून आपल्याला कळलंय की म्युटेशन्स कुठे होतात. बरं. ते म्युटेशन जर झालेलं असलं तर त्या म्युटेशनमुळे कॅन्सर एकास एक होतो का? एकास एक होतो का याचं माझं म्हणणं असं की ते म्युटेशन आहे म्हणजे कॅन्सर होतो. अशी काही म्युटेशन्स असतात, तशी आहेत का? तशी असली तर तशा म्युटेशनवर किंवा म्युटेशनपासून तयार होणाऱ्या प्रथिनावर औषध आहे का? तर अशी औषधं आता निघाली आहेत आणि दिवसागणिक निघतायत. त्यामुळे लंग कॅन्सर झालेला असला, एका वयाचा आहे, एकसारखा आहे, तरी त्यातलं म्युटेशन जर वेगळं असलं तर ट्रीटमेंट बदलते. अच्छा. त्याच्या पुढे जाऊन सांगतो, वेगवेगळ्या कॅन्सरमध्ये तेच म्युटेशन आलं तरी ट्रीटमेंट बदलते. सो धिस इज प्रिसिजन मेडिसिन. म्हणजे त्या व्यक्तीला दिलं जाणारं औषध, ते औषध हे फक्त त्याच व्यक्तीला तसं दिलं जातं. अच्छा. इतकी ती पर्सन स्पेसिफिक होत जाते. दॅट इज प्रिसिजन मेडिसिन. आणि प्रिसिजन मेडिसिनचं मला असं वाटतं आर्ग्युएबली मेडिसिनमध्ये सगळ्यात जास्त उपयोग ऑन्को मेडिसिनमध्ये होतो. कारण जेवढी जेवढी म्युटेशन सापडत जात आहेत तेवढे वेगवेगळे आजार आणि तेवढी नवीन येणारी त्याची टूल्स, म्हणजे मोनोक्लोनल अँटीबॉडीज नावाचा एक प्रकार आला आहे किंवा मिब्स आले आहेत. त्याच्या मी डिटेल्समध्ये नाही जात, पण खूप वेगळ्या प्रकारे, म्हणजे लंग कॅन्सरचे 10 पेशंट हे 10 पूर्ण भिन्न ट्रीटमेंट्स एका वेळेला घेऊ शकत असू शकतील. दिस इज प्रिसिजन मेडिसिन. आणि ते कॅन्सरमध्ये खूप आहे. त्याची किंमत जास्त आहे कारण त्याच्या तपासण्या महागाच्या आहेत. ह्याच्यात नेक्स्ट जनरेशन सिक्वेन्सिंग म्हणून एक केलं जातं की संपूर्ण तुमचा जीनोम त्याच्यात उलगडून बघितला जातो. कॉम्प्युटरवरनं ॲबनॉर्मॅलिटीज वाचल्या जातात एक्सेट्रा. पण त्याचा उपयोगही खूप होतो. काही वेळेला कन्फ्युजन रिझल्ट्सही येतात, पण अगेन दॅट्स अ पार्ट ऑफ लाईफ. ओके. दुसरा मुद्दा असा आहे की कॅन्सर झाला म्हणजे अजून एक पेशंट आणि त्याच्या फॅमिलीला येणारं प्रेशर म्हणजे हा खूप खर्चिक आजार आहे. तर याच्यामध्ये औषधं असतील किंवा ह्याच्यामध्ये ट्रीटमेंटचा येणारा खर्च असेल, याच्यामध्ये इन्शुरन्स असेल, तर ह्याला घेऊन पण खूप सारे ना मिसकन्सेप्शन्स आहेत. मला त्यावरती तुमच्याशी बोलायला खूप आवडेल या विषयावरती. कॅन्सर हा आजार महाग आजार आहे हे सगळ्यांनाच वाटतं आणि ते पूर्णपणे खोटं आहे असं नाही म्हणतात. पूर्णपणे खरं आहे असंही नाही, कारण काही कॅन्सरमधली औषधं किंवा ऑपरेशन्स ही इतर ऑपरेशन्स इतकीच महाग अथवा स्वस्त असतात. म्हणजे सरकारी हॉस्पिटल्समध्ये त्यातली बरीच ऑपरेशन्स होतात
सरकारी हॉस्पिटलमध्ये रेडिएशनची मशीन्स आहेत, तिथे मोफत उपचार होऊ शकतात. किमोथेरपीची काही औषधंही बऱ्याच प्रकारे स्वस्त आहेत आणि मेजॉरिटी ऑफ द थिंग्स कॅन बी सॉर्टेड आउट. पण कॅन्सरचा आजार असा आहे की आपण त्याची सुरुवातीपासून जर नीट विचार केला तर ती व्यक्ती ही काही काळापुरती काम करण्याच्या क्षमतेत राहत नाही. पेशंट स्वतः काम करण्याच्या क्षमतेत राहत नाही. तो जर अर्निंग मेंबर असला तर तिथे पहिला म्हणजे त्याची सुट्टी हा पहिला प्रॉब्लेम येतो. दुसरा प्रॉब्लेम येतो म्हणजे कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये बरेच वेळेला अनपेक्षित गोष्टी घडतात. बरं. इथून मला मुंबईला जायचं आहे, मी कसा जाऊ खूप सोपं आहे सांगणं, पण जर मध्ये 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 प्रॉब्लेम्स येत गेले तर तोच प्रवास 3 तासाच्या ऐवजी 6 तासांचा 12 तासांचा होऊ शकतो. तसं कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये बरेच वेळेला होतं आणि त्यामुळे ट्रीटमेंटची जी एक्सपेक्टेड कॉस्ट असते त्याच्यापेक्षा बरेच वेळेला जास्त कॉस्ट येऊ शकते. ओके. ॲट द सेम टाईम मी हेही मान्य करतो की सुरुवातीलाच या सगळ्याचा विचार करून सांगितलं गेलं पाहिजे की तुम्हाला एवढा एवढा खर्च येणार आहे. त्यामुळे कॅन्सर हा खर्चिक विषय कुठे येतो, जेव्हा ह्या आपण नवीन तपासण्या किंवा नवीन ट्रीटमेंट्सकडे येतो ना, तिथे तो सगळा प्रश्न येतो. काय होतं, ह्या ज्या नवीन ट्रीटमेंट्स आहेत त्यांचं पॅटंट अजून ऑनगोईंग असतं, दे आर अंडर पॅटंट. त्यामुळे त्याला बायोसिमिलर किंवा त्याच्यासारखंच दुसरं औषध आपल्याला नियमानुसार इथे तयार करता येत नाही. आपण चॅम्पियन्स होत ती औषध तयार करण्यासाठी, औषधं तशी. म्हणजे लिटरली पूर्वी असं व्हायचं की पश्चिमेकडे एखादं औषध आलं की त्यांनी ते आणायच्या आधीच यांचं बायोसिमिलर बाहेर यायचं. अच्छा. त्यातला अतिशयोक्तीचा भाग जाऊ दे, पण तसं होतं. आता तसं करता येत नाही. पेटंट जे असतं ते पेटंट एक्सपायर झाल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता त्यामुळे त्या पेटंटच्या औषधाची किंमत ही प्रचंड ह्या किमतीखाली येणारी असते. आणि त्याचं थोडंसं परत कारण असं आहे की आपल्याकडे जेव्हा औषध येतं, एक औषध जेव्हा मार्केटमध्ये येतं तेव्हा त्याची जी प्रोसेस असते रिसर्चची ती खूप लेंदी असते आणि 5 लाख औषधांपैकी एक औषध किंवा मॉलिक्यूल म्हणू आपण, 5 लाख मॉलिक्युल्सपैकी एक मॉलिक्यूल मार्केटमध्ये थ्राईव्ह होतो. अच्छा. म्हणजे जेव्हा 5 लाख मॉलिक्युल्सवर संशोधन झालेलं असतं आणि उरलेल्या काय 4,09,999 फेल गेलेली असतात तेव्हा हा मॉलिक्यूल येतो. मी अजिबात फार्मा कंपन्यांची याच्यात बाजू घेत नाही आहे. मला ह्या किमती अजिबात परवडत नाहीत, पण धंदा आहे बस असं त्यांचाही भाग असतो. या रिसर्चमध्ये सुद्धा इंडिव्हिज्युअल मॉलिक्युलच्या रिसर्चमध्ये इट कम्स फ्रॉम अ प्री क्लिनिकल स्टडी टू क्लिनिकल स्टडीज टू फेज 1, फेज 2, फेज 3 अँड देन मार्केटिंग. ह्याच्यात खर्च होतो. प्रत्येक एजन्सी याच्यात मस्त हात मारून घेते. नशिबाने ज्यांना या ट्रायल्सवर जायला मिळतं आणि तो मॉलिक्यूल मिळतो त्यांना तो फुकट मिळतो. अच्छा. हो. आणि ह्या सगळ्या ट्रायल्स ज्या केल्या जातात या ट्रायल्सबद्दल हा मला गिनीपिक करतोय अशी एक अतिशय चुकीची भावना पसरवली जाते की मला प्रायोगिक औषध दिलं की झालं, इथे सगळं मीडिया धमाल. तसं नसतं. क्लिनिकल ट्रायल्स जगात नसते तर आज औषधांचा जो काय विकास झाला आहे तो झाला नसता. दुसरी गोष्ट, या क्लिनिकल ट्रायल्समध्ये आम्ही एक इंटरेस्टिंग स्टॅटिस्टिक्स सांगतो. मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की मी आता जास्तीचं बडबडणार नाही, पण हे फार इंटरेस्टिंग आहे. आपण 2 गट असे घेतले की ज्या गटाला एक्स औषध हे क्लिनिकल ट्रायलवर दिलं जात आहे आणि जे US FDAच्या अंडर किंवा कुठल्या तरी रेग्युलेटरी बॉडीच्या अंडर आहे, आणि दुसऱ्या गटाला तेच औषध रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये दिलं जाते. तर दोन्हीच्या तुलनेत ज्या गटाला क्लिनिकल ट्रायलमध्ये औषध दिलं जातं त्यातले 18% पेशंट्स डू बेटर. अच्छा. हां, मग क्लिनिकल ट्रायलमध्ये तेच औषध आणि इकडे तेच औषध, बट क्लिनिकल ट्रायलवाले पेशंट्स डू बेटर कारण त्या पेशंट्स बद्दल इतर पेशंट्सच्या तुलनेत, म्हणजे इतर पेशंटची नॉर्मल काळजी घेतली जात असली तर त्या पेशंटची दसपट काळजी घेतली जाते. कारण तिथं खुट्ट काही झालं की त्या सगळ्या रेग्युलेटरी बॉडीज त्याच्यात येतात. त्यामुळे हा जो रिसर्च आहे ना फार्माचा हा खूप सेफ आहे. ॲट द सेम टाईम तो रिसर्च झाल्यावर ज्या किमती लावायच्या आहेत ते लावणार आहेत, ते त्यांचा नफा कमावणार आहेत. आता तिथे काही वेळेला मी एक सांगेन याच्यात की किंमत जर कमी करायची असली तर आपण ऑल्टरनेटिव्ह औषधं देता येतात का. ऑल्टरनेटिव्ह याचा अर्थ मॉडर्न मेडिसिनचं ऑल्टरनेटिव्ह नाही मी शोधून सांगत आहे, मॉडर्न मेडिसिन मधली ऑल्टरनेट औषधं काही आहेत का, चॉईसेस आहेत का, तर तो एक बघावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी बरेच वेळेला सांगतो की आपल्याकडे कदाचित औषधं ती महाग आहेत बरोबर आहे, पण बरेच वेळेला या कंपन्या कंपॅशनेट ग्राउंडवर डिस्काउंट्स खूप देतात. काही वेळेला एकावर एक फ्री, काही वेळेला 2वर 1 फ्री, काही वेळेला एकावर 2 फ्री, अशी पण औषधं मिळतात. माहिती काढावी
स्पेशली महाग औषधांची माहिती काढावी आणि ती डॉक्टर्सना असते जनरली, आणि त्याप्रमाणे ती औषधं मागवली तर त्याचा खूप फायदा होतो. ओके. हे अगदी नक्की. दुसरी, आपल्याकडे स्वयंसेवी संस्था खूप आहेत बरोबर. आणि बऱ्याच स्वयंसेवी संस्था ही औषधं देण्याचं काम करतात, पण त्यांच्यावरही मर्यादा येतात, सरकारवरही मर्यादा येतात. 15-20 लाखाचं औषध नाही देऊ शकत ते प्रत्येकाला, आणि तेही 2 आठवड्यांनी, 3 आठवड्यांनी, 1 आठवड्यांनी नाही देत आहेत. त्यामुळे नवीन औषधांचा आलेला खर्च हा वाढलेला राहणार. पण देर आर अदर मेडिकेशन्स विच कॅन बी गिवन, आणि थोडी डॉक्टरनी आणि पेशंटनी याच्याबद्दल चर्चा करून जर कन्क्लुजनला आलं ना तर खूप सोपं बनतं. बरेच वेळेला काय होतं, टेबलाच्या या बाजूला बसलेलं असताना आम्हाला पुढचा चॉईस काय हे सांगणं आवश्यक असतं. बरेच वेळेला पेशंटची किंवा पेशंटच्या नातेवाईकांची तेव्हाची जी भावनात्मक गुंतवणूक असते ती अशी असते, काही करा पण पेशंटला बरं करा. अगदी माने. मग अशा वेळेला ही औषधं द्यायची वेळ आली की रिसोर्सेस नसतात. हा क्लॅश होतो. मी याच्यात ना त्या फार्मा कंपन्यांची बाजू घेतोय ना डॉक्टरांची. कम्युनिकेशन स्किल्सचा अभाव किंवा कम्युनिकेशनचा अभाव असं आपण म्हणू. बरोबर. तो पेशंटकडनंही यायला हवा, पेशंटच्या नातेवाईकांकडनंही यायला हवा, आणि डॉक्टरनीही प्रोॲक्टिव्हली तो करायला हवा. तो जर का सांधा आपण जुळवला ना तर बऱ्याच अंशी याच्यावर मात करता येऊ शकते. किमती आहेतच जास्त, आणि त्याच्या मागची कारणं असतात. म्हणजे ऑपरेशन थिएटरमध्ये येणारा खर्च, त्याच्यासाठी लागणारे डिस्पोजेबल्स, अमकं ढमकं, हे सगळं त्या बिलात शेवटी येतं. ते कोण देणार आहे? बरोबर. असं होतं. सर, मग ह्याच्यातनं इन्शुरन्स केल्याने काही फायदे होतात का? इन्शुरन्समध्ये कसा त्यांना बेनिफिट मिळू शकतो? इन्शुरन्स हा आणखीन एक अवघड विषय आहे. अवघड अशासाठी की इन्शुरन्समध्ये मग पेशंटने इन्शुरन्स जरूर काढावा, त्यात काहीही शंका नाही. कारण जेवढ्याचा काढता येईल ज्या ज्या व्यक्तीला तेवढाचा त्यांनी काढावा. कारण इन्शुरन्सची मदत बरेच ठिकाणी मिळते, पण इन्शुरन्समध्ये आपण इन्शुरन्स घेताना सगळी खरी माहिती देतोय ना. ओके. प्रीमियम वाढवून घ्यायचं नाही हां. म्हणून खोटी माहिती द्यायची. काय होतं, खोट्या माहितीत लिहिलेलं असतं की सिगरेट ओढत नाही, दारू पित नाही. इकडे आमच्या मेडिकल हिस्ट्रीत येतं की अल्कोहोलिक फॉर सो मेनी इयर्स. दोन्ही मॅच झालं नाही की इन्शुरन्स कंपन्या टांगतात. अच्छा. शब्द सोडून द्या माझा, पण इन्शुरन्स कंपन्या या व्यवसाय करायला बसल्यात, आणि इथे त्यांचं बरोबर आहे की तुम्ही योग्य माहिती दिली नाही. त्यामुळे प्लीज योग्य माहिती द्या. आणि त्याच्यानंतर सुद्धा इन्शुरन्स कंपन्या असा प्रयत्न केला जातो की शक्यतो दिलं जाऊ नये. पण त्यावेळेला तुम्ही तुमच्या डॉक्टर्सकडनं जर व्यवस्थित खरी माहिती दिलेली असलीत, खरी डॉक्युमेंट्स पुरे केलेली असलीत तर इन्शुरन्सचा परतावा मिळतो. अच्छा. ॲट द सेम टाईम कुठलीही गोष्ट त्याच्यात लपवायची नाही, आणि वेगळी काहीतरी, किंवा जसं इन्शुरन्स कंपन्या टाळायचा प्रयत्न करतात तसे पेशंट्सही बरेच वेळेला इन्शुरन्स कंपन्यांना गंडवायचा प्रयत्न करतात. अच्छा. मग काही नसतं, हो अगदी खूप वेळा काही नसताना ही औषधं मला दिली आहेत, काही नसताना हे मला झाले ते खिशात घाला. त्या दोन्ही बाजूंनी त्याच्यात समन्वय साधला जायला पाहिजे. पण इन्शुरन्सपेक्षा मी आणखीन एक असं तुम्हाला सुचवीन की जर का एखाद्याला शक्य असलं तर एक कॉर्पस तयार करावा, एक फंड तयार करावा स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी, की या फंडातनं, कारण ते पैसे तुम्हाला लगेच मिळू शकतात. आता इन्व्हेस्टमेंटचा मी तज्ज्ञ नाही, मी त्याच्यात काही सांगू शकणार नाही, पण माझ्या हाताशी असलेला हा पैसा हा जर मी डेव्हलप करू शकणार असो से ओव्हर अ पिरियड ऑफ फ्यू इयर्स तो जास्त चांगला. पण तोपर्यंत मात्र इन्शुरन्स असावा, आणि खरा इन्शुरन्स असावा. आणि इन्शुरन्स कंपन्या आणि आपण हे ॲट लॉगरहेड्स आहोत हे डोक्यात ठेवून सगळी कामाची पूर्तता करावी. अशी केली तर त्यांनाही ते द्यायला लागतं. आणि कायदे त्याच्यात बरेच वेळेला पेशंटच्या बाजूनी असतात, डॉक्टर्स खरी माहिती द्यायला तयार असतात, पण काहीतरी फालतू चूक, म्हणजे अमकी गोष्ट घडली, ही किमोथेरपी नाही असं इन्शुरन्स कंपनी म्हटली की ती किमोथेरपी नसली तरी तो असा ट्रीटमेंटचा भाग, हे लिहून दिल्यावर त्यांना ॲक्सेप्ट करायला लागतं. योग्य जी ट्रीटमेंट दिलेली असते ती ट्रीटमेंट जर का तुम्ही त्याचे पेपर्स सगळे ट्रायल्स आणि त्याच्या जोडल्या क्लिनिकल ट्रायल्स की हा डेटा आहे ज्याच्यामुळे हे दिलं आहे, तर त्यांना तो द्यावा लागतो. ओके, गुड. मला याच्यातलं सर हा एक अँगल आवडला की फायनान्शियल प्लॅनिंग करताना कदाचित हा कॉर्पस पण खूप उपयोगाचा पडेल. डेफिनेटली. कारण इन्शुरन्स क्लेमला लागणारा वेळ किंवा त्याच्यात समजा काही, किंवा त्यांचे पण एक कॅपिंग असतं माझ्या मते. कॅपिंग असतं, पण आता आपल्याकडे 30 लाखापर्यंत इन्शुरन्स क्लेम करून मिळतो. इन्शुरन्सच्या हे आहेत. पण मी तेच सांगतोय ना की हा विषय हा माझ्या मते एखाद्या चार्टर्ड अकाउंटंटने किंवा एखादा जो इन्व्हेस्टमेंट मॅनेजर असेल त्यांनी जास्त डील करायला हवा, की से
सपोज एखादी व्यक्ती तिशीतनंच इन्व्हेस्टमेंट सुरू करते तर बाकीचं जसं सगळं घरासाठी एक हा investment घरासाठी plan. मुलाच्या लग्नासाठी शिक्षणासाठी केलेलं असतं त्याच्यात या सगळ्याच्या आधी दरवर्षी मी एवढे याच्यात घालीन असं काहीतरी करावं तोपर्यंत इन्शुरन्स पाहिजे पाहिजे. ओके, परफेक्ट सर. मगाशी तुम्ही म्हणालात की आपल्या इथे डॉक्युमेंटेशन की रजिस्ट्रेशन होत नाही कॅन्सरचं. तर मला सर ते काय एक्झॅक्टली? नाही सॉरी माझं कदाचित सांगण्यात चुकलं असेल. डॉक्युमेंटेशन होत नाही असं मला नाही हां. म्हणायचं. आपल्याकडे कोविड आजार कसा होता कोविड हा नोटिफायबल आजार होता. हां, म्हणजे कुठेही भारताच्या कानाकोपऱ्यात कुणाला कोविड झालेला कन्सर्न डॉक्टरांना कळला की इट वॉज देअर ड्युटी टू इन्फॉर्म द गव्हर्नमेंट ओके. आणि अशा पेशंटला कोविड झालाय. मग काय जी यंत्रणा पुढे काम करत होती ती आता डासांपासून येणारे काही आजार डेंग्यू आहे. डेंग्यू हा नोटिफायबल आहे. म्हणजे तुम्हाला पॅथॉलॉजीच्या लॅबमध्ये डेंग्यूचं निदान झालं की तो सरकारला कळवला जातो. अच्छा. कळवावा लागतो पॅथॉलॉजिस्टला. तसं कॅन्सर हा नोटिफायबल नाही आहे. ओके. कॅन्सरच्या रजिस्ट्रीज आहेत त्या रजिस्ट्रीज मी मगाशी सांगितलं तशा 20च्या आतच आहेत आणि त्यातले काही प्रायव्हेट आहेत काही सेमी प्रायव्हेट आहेत काही गव्हर्नमेंट आहेत. एकच रूरल रजिस्ट्री आहे. अशा परिस्थितीत असंख्य कॅन्सरचे पेशंट्स हे तिथपर्यंत रजिस्टरच होत नाही आहेत. त्याचा फायदा काय होतो? आपल्याकडे कुठला कॅन्सर जास्त आहे हे अमेरिकेचा डेटा बघून नाही आहे कळणार. तो आपल्याकडे 100त कोण किती आहे हे कळेल. कुठला कॅन्सर जास्त आहे समजा एखाद्या एरियात स्पेसिफिकली सापडलं की हा कॅन्सर जास्त आहे तर त्याचा पॉझिटिव्ह एजंट सापडू शकतो. कशामुळे त्या एरियात हा झाला आहे. ओके. काहीतरी धूर असेल काहीतरी असेल किंवा काहीतरी गुटखा खायची पद्धत असेल. आता नागपूरला वेगळी असते वाराणसीला वेगळी असते पुण्यात वेगळी असते. तर अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आयडेंटिफाय करता येऊ शकतात. अच्छा. त्यामुळे ह्या प्रकारचा तो आजार जर केला गेला नोटिफायबल तो राज्य सरकारांनी केलाय. माझ्या मते कर्नाटक आणि आसाम किंवा गुजरात यापैकी 2 राज्यांनी केलाय कारण हेल्थ हा स्टेट सब्जेक्ट आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न केले गेले पाहिजेत. मी माझ्या कार्यकाळात काही ते प्रयत्न केले होते नोटिफायबल करायला पण तो नाही झाला दुर्दैवाने. तर तो केला जावा. त्याने आपल्याला खूप जास्तीची माहिती मिळू शकते आणि आपल्यासमोर खरं चित्र येतं. म्हणजे कॉन्फरन्सेसमध्ये बोलताना कायम आम्ही हे वाक्य सांगत आलो आहे की आमच्याकडे रजिस्ट्रीज म्हणाव्यात अशा नाहीत. त्यामुळे आमचा जो डेटा आहे त्याच्यापेक्षा किती जास्त पेशंट्स असतील आम्हाला सांगता येत नाही. हे लाजीरवाणं आहे ना. पाहिजे आपल्याकडे ते. आता बाकी अगदी डिजिटल पेमेंट करताना 50 पैशाचं पेमेंट करतो आपण. राईट. पण ह्या गोष्टीत आपण डिजिटलाइज का नाही झालेलो आणि हा माझ्या मते विल पॉवरचा प्रश्न आहे आपल्याच. पण नक्की म्हणजे मुळात त्याचा रिसर्चसाठी खूप जास्त फायदा होणार आहे. रिसर्चपेक्षा म्हणजे तो तुम्हाला मला उपयोगी पडणारा रिसर्च नसून सगळ्या समाजाला रिसर्च. समजा कुठेतरी एखादी घातक वायू गळती चालू आहे त्याच तिथल्या लोकांना काहीतरी आपण असं म्हणू आजार झाला दम्याचा त्रास झाला. जर दमा तो नोटिफायबल असेल तर एकदम इथे जे 5 जण सापडायचे आता आज 50 का सापडले. मग काय कारण आहे? कारण सापडू शकतं ना. तसं कॅन्सरच्या बाबतीत जर सापडलं की अरे ह्याच्यामुळे हे झालंय. आपण बघाशी जे बोललो की रेडिएशनच्या टॉवरनी होतं का ह्याच्या होतं का त्याच्या होतं का. जर खरा डेटा पुढे आला खरा पत्त्यांसकट तर कदाचित त्याच्यावरही प्रकाश पडू शकेल. आणि हे आपल्याच देशापुरतं नाही परदेशात तो आहे. परदेशात लोकसंख्या कमी असल्यामुळे तिथे खूप सोपं आहे त्यांना. आपल्याकडे काय मजा आहे सगळी. सो करेक्ट मी इफ आय एम रॉंग सर की कदाचित नोटिफायबल होता कोविड म्हणून तो बऱ्यापैकी लक्षात आला 100% कंट्रोल झाला त्याच्यावरती औषधं आली. औषधं आली हा मुद्दा वगळता सगळं मला मान्य आहे की तो नोटिफायबल होता म्हणून झाला. आणि अलर्टनेस म्हणजे सगळ्या पातळ्यांवर आपण कोविडच्या वेळेस जो अलर्टनेस दाखवला सरकारी असेल पेशंट्सच्या असेल. आता काहींना पोलीस दररोज उठाबशा काढायला लावत होते काय तसे काही गणंग हे असतातच. पण सरकारी पातळीवरनं युद्ध पातळीवर प्रयत्न झाले पेशंट्सच्या पातळीवर झाले डॉक्टर्सच्या झाले संघटनांच्या झाले आणि त्यामुळे एवढ्या लोकसंख्येच्या देशात त्या मनाने आपण खूप कंट्रोल्ड होता. प्रश्नच नाही. वाह मजा आली सर. मला ना आता तुमच्याविषयी थोडं जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही जर का ह्या फील्डमध्ये आलात तर ते येण्यामागचं काय कारण होतं? खरं उत्तर देऊ का खोटं? सर अगदी खरं. खरं उत्तर द्यायचं ना तर मी जेव्हा MD केलं तेव्हा या फील्डमध्ये पुण्यात फार कमी लोक होती 2 किंवा 3 होती आणि सोपं वाटलं होतं म्हणून आलो. पण चांगलं उत्तर जर द्यायचं असलं तर ते असं होतं की ही एक एरिया अशी होती म्हणजे न्यूरोलॉजी नेफ्रॉलॉजी आणि ऑन्कॉलॉजी या 3 तेव्हा अशा खूप डिस्मल समजल्या जायच्या. म्हणजे
तुम्हाला त्रास नाही करे होत, सारखं तेच विचार करायचा, असं तसं तसं, अशा प्रकारे प्रश्न विचारले जायचे. आणि असं वाटायचं की अरे नाही, आपण याच्यात काहीतरी करता येईल का बघू. आणि दुसरं मी सांगतो, मी टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये आमची कार्डिओलॉजीची ह्याची DM ची जी परीक्षा होती, त्या परीक्षेला मी KEMला गेलो होतो आणि आम्हाला काहीच येत नव्हतं. म्हणून आम्ही उठून बाहेर आलो आणि KEM पासून टाटा जवळ आहे, म्हणून आम्ही टाटात गेलो की आपल्याला इथे काय करता येईल का. तर तिथे त्यांनी सांगितलं हो आत्ता जॉईन. अच्छा. आणि अशा प्रकारे मी टाटा हॉस्पिटलमध्ये मीच म्हटलं हो नाही थांबा, मला पुण्याला जाऊन येऊ देत. आणि मुंबईला टाटात जॉईन झालो. तिथनं जो प्रवास होता तो फारच छान होता, इंटरेस्टिंग होता. काहीतरी करता येतं असं वाटतंय. किती करू शकलो माहीत नाही. अच्छा, पण समाधान वाटतं. हो, डेफिनेटली. खंत अशी वाटते की मला क्लिनिकल रिसर्चमध्ये मी खूप सुरुवातीला, बाकी कुणीही लीड घ्यायच्या आधी मी खूप लीड घेतला होता, पण मला त्यातली काही प्रमाणात त्याचा फोलपणा लक्षात आला. आणि दुसरे जे 2 रिसर्च प्रोडक्ट्स मी करत होतो त्याच्यात आम्ही म्हणावी तेवढी प्रगती अजून करू शकलो नाही आहे. आणि ओरिजिनल रिसर्च हा आत्ता आपल्याकडे मूळ धरायला लागला आहे. आम्ही जो करत होतो ना, इट वॉज मोर ऑफ अ फार्मा रिसर्च. सो त्याच्याबद्दल मला थोडंसं पटत नाही, पण खंत आहे. म्हणजे सर, कॅन्सर पेशंट्स, कॅन्सर रिलेटेड इंडस्ट्रीशी डील करताना ना खूप नेगेटिव्ह येऊ शकतं किंवा एक वेगळे लेवलला जातात. पण मग तुम्ही या सगळ्या गोष्टी टॅकल करायला व्हॉट डू यू डू इन युअर फ्री टाईम? म्हणजे आपण पेशंटच्या सायकॉलॉजीवरनं, रिलेटिव्हच्या सायकॉलॉजीवरनं आता डॉक्टरच्या सायकीवर आलो आहे. नाही, पण प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. खरं सांगू का, हे कंपार्टमेंटलायझेशन जे आहे ना, जे मुन्नाभाई त्यांनी त्याच्या खूप अगेन्स्ट सगळं बोललं गेलं आहे, ते चुकीचं नाही आहे अगेन्स्ट बोलणं. कारण डॉक्टरच्या मूळ मनात एम्पथी ही हवीच. अनलेस यू हॅव एम्पथी टवर्ड्स पेशंट्स यू कांट बी अ गुड डॉक्टर. पण ॲट द सेम टाईम रिपीटेड तो ट्रॉमा म्हणू आपण, मनाला होत गेला किंवा हे होत गेलं. अजूनही काही वेळेला एखाद्या पेशंटचा खूप त्रास होतो की अरे असं का घडलं आहे, हे काय नियती म्हणायचं, दुर्दैव म्हणायचं, व्हॉटेवर, त्याचा खूप त्रास होतो, वेळ जातो. पण आता ऑटोमॅटिकली आपलं शरीर ही इतकी टेरिफिक मशिनरी आहे की त्याची ही सवय होत जाते. वी सॉर्ट ऑफ टेक इट इन टू स्ट्राईड. आणि हे कंपार्टमेंटलायझेशन केलं जातं. आणि ते केलं गेलं नाही तर बर्नआउट होणारी उदाहरणं खूप आहेत. आणि आमच्या फील्डमध्ये तर प्रचंड आहेत. बर्नआउट्स होतात, क्वर्की होत जातात, वेडसर होत जातात, त्यांचं नॉर्मल बिहेवियर बदलतं, डिप्रेशनमध्ये जातात. सो ज्याचं त्याचं पर्सेंटेज आहे, पण मला अजून तरी वाटत नाही मी त्यांच्यापैकी एक आहे. व्हॉट डू यू इन युअर फ्री टाईम, म्हणजे अदर दॅन बिईंग अ डॉक्टर? मला एकतर गप्पा मारायला आवडतात. माझं त्या वेळेला माझी फेज असते मध्ये, मी पळायच्या मागे लागलो होतो किंवा व्यायामाच्या मागे लागलो होतो. अच्छा. मॅरेथॉन्स पळलो मी, काय त्या गोष्टी केल्या. त्याच्या आधी मी बॉटनीचा एक कोर्स केला, त्याच्यामध्ये मला प्रावीण्य मिळालं. त्याच्यानंतर मी आता इंडॉलॉजीच्या मागे लागलो आहे. काहीतरी वेगळं करत राहणे, रोजचा व्यायाम आणि खेळ. आणि त्यांनी तुम्ही ताजेतवाने राहताना, अगदी खरं सांगायचं तर मित्रपरिवारात टाइमपास करणे. आय होप सर तुम्हाला या पॉडकास्टमध्ये येऊन मजा आली असेल, कारण आम्हाला खूप मजा आली. मी खरं सांगू का, मला कोणी एवढं बोलू देत नाही, त्यामुळे मला अगदीच मजा आली. पण म्हणजे खूप मजा आली, खूप शिकायला मिळालं कॅन्सरविषयी. माझ्या तरी मी म्हणेन की माझ्या ज्या काही मला डाऊट्स होते किंवा मला जे मिथ्स होते ते बऱ्यापैकी क्लिअर झालेत. मे बी माझ्यासमोर कोणी आला एखादा कॅन्सर पेशंट, तर मी त्याच्याशी डील करायची पद्धत माझी आजपासून बदलेल. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या किंवा येणारा खर्च, या सगळ्याचे अंदाज एक आले आम्हाला. त्यासाठी सर खूप थँक्यू सो मच. तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून आलात. थँक्यू. आणि मजा आली तुमच्या. मला वेळ होता पण आलो. थँक्यू. थँक्यू सो मच सर. तर कसा वाटला तुम्हाला आमचा कॅन्सरवरचा डिटेल्ड आणि इंटेन्स पॉडकास्ट, हे आम्हाला कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही क्वेरीज असेल तर डॉक्टरांची डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही पूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही त्यांना डायरेक्ट संपर्क करू शकता. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे की कॅन्सरवरती अवेअरनेस स्प्रेड करण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला जर आमचा कॉन्टेंट आवडत असेल तर देसीपॉड चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून ओनली ऑन देसीपॉड.